होता ना काही नाही ना. जरांग यांचा अल्टिमेटम आहे 24 तारखेचा. सगळे जे जे तेव्हा तेव्हा मुख्यमंत्री होते, आता असलेले एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, प्रत्येक जण सांगतात की तुम्हाला आम्ही कायद्याच्या चौकटीत बसणार आरक्षण देणार, आणि ते काय ओबीसींवर अन्याय न करता आरक्षण देणार. हे आरक्षण दिलं कसं जाणार? आणि ते जर त्यांनी आता पुढच्या 8 दिवसात जाहीर केलं, तर कारण प्रत्येक वेळी जे आरक्षण टिकलं नाही ते तुमच्या याचिकांमुळे टिकलं नाही, तुम्ही एकटे त्याच्या विरोधात उभे होते, तुम्ही आणि जयश्री पाटील, आणि त्यामुळे ते आरक्षण टिकलं नाही. तर आता पुढच्या 8 दिवसात काय होऊ शकतं आणि तसं झालं तर पुढे काय होईल? कारण संविधानाची जी काही माहिती आहे ती तुमच्या इतकी कोणालाच नाही. ते जे काही नावं घेतले तुम्ही, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळेजण किंवा जरंगे उरंगे जे काय असतील ते, हे फक्त राजकारण होऊ शकते. हे आरक्षण तीळ तीळ मात्र, तिळा एवढं तुम्ही सरसगट तर सोडा, तीळ मात्र सुद्धा मिळू शकत नाही. आणि ते अल्टिमेटम अल्टिमेटम या देशामध्ये अल्टिमेटम, परत ते काय असतं ते दुसरा, ते एक सभेला नाव देणं चालू आहे पहा, यलगार हे शब्द चालत नाहीत. मी यलगार शब्द बदला अशी सुद्धा सूचना केलेली आहे. जरांगे काय किंवा मराठा समाजाची जी भूमिका आहे ती अशी आहे की ओबीसी समाजाची जी आर्थिक सामाजिक स्थिती आहे ती आणि मराठा समाजाची स्थिती याच्यामध्ये आता गुणात्मक कसलाही फरक उरलेला नाही, त्यामुळे यांना जर तुम्ही देता तर आम्हाला का नाही, आणि आम्हालाही मिळावं आणि त्यांच्याच सारखं मिळावं, कारण आमची स्थिती त्यांच्यासारखीच आहे, त्याच्यापेक्षा वेगळी नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. नाही नाही, गुणात्मक हे तुम्ही गुण कुठून काढले मला माहीत नाही, पण गुणरत्नाच्या म्हणजे अनालिसिस प्रमाणे सांगतो, मराठा समाज मागासलेपणाच्या एकाही गुणाला पात्र नाही. कसं पात्र राहील? आर्थिक मागासलेपण मी समजू शकतो, आर्थिक मागासलेपणाचे कारणे वेगळे आहेत, म्हणून मी सांगायला लागलो की आर्थिक मागासलेपणासाठी 50% जे खुल्या वर्गातले 50% सुरक्षित जागा आहेत त्या जागेमध्ये सब कॅटेगरायझेशन 10% केलेलं आहे EWS साठी. त्याच्यामध्ये ह्या समाजाला प्रतिनिधित्व किती मिळालेलं आहे? 8.5% नोकऱ्यांमध्ये मिळालेलं आहे, म्हणजे 85%, आणि 7.5 म्हणजे 75% शिक्षणामध्ये मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मराठा समाजाला जे जे काय मिळू शकतंय आर्थिक मागासलेपणासाठी अल्पभूधारक झाल्यामुळं ते मिळेल ना. कुणबी कोण आहेत? कोणते कुणबी आहेत जे मागास ठरतात? प्लेन कुणबी. उद्या औरंगजेबची एंट्री म्हणजे मागासलेपण, उद्या त्या काय ते निजामाची एंट्री म्हणजे मागासलेपण, म्हणजे या काय ते आदिलशहाची एंट्री म्हणजे मागासलेपण. हो, हे सगळं चालत नसतंय. तर मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यामध्ये तापलेला असताना मराठा आरक्षणाला कडाडून